आज क्लिनिंगचं काढलं आहे. तर आज मी सर्व धूळ पुसत आहे घरातली. तर ही पुस्तक आहे लायसन्स एक्झामचं, मोटर व्हेकल लायसन्सचं. तर कधीपासून आणलं होतं आणि धूळखात पडलं होतं, तर त्याला पुसून वगैरे ठेवून देते, म्हणजे मग वाचताना जरा बरं वाटेल. आणि आज खूप दिवसानंतर धूळ पुसण्याचा कार्यक्रम केला आहे. तर आज सर्व स्वच्छता करत आहे घरामध्ये. तसं घरामध्ये अमेरिकेच्या घरामध्ये एवढी काही धूळ साचत नसते, पण तरी पण कधीतरी स्टॉर्म वगैरे आला तर मग सर्वीकडे धूळ होऊन जाते आणि मग ती पुसल्याशिवाय जात नाही.